कुडाळ शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे। शहरातील गुलमोहर हॉटेल आणि बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यांवरती पाणी साचलं असून वाहतूक ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे। वाढत्या पाण्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।